प्रवेश सुरू 2022 वर्षासाठी हजारो इंजिनियर आणि डॉक्टर घडवणारी अशी ही देश पातळीवरील नामांकित आणि एकमेव संस्था परफेक्ट अकॅडमी। 10वी नंतरच्या सायन्स करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इंटिग्रेटेड कोर्स जेई आणि नीट 2 वर्षांसाठी। पुढे इथं 11वीची पहिली बॅच 26 एप्रिल 2022 पासून। आता विचार कसला करताय? त्वरित प्रवेश घ्या, कारण आमचे रिझल्ट बोलतात, आम्ही नाही। परफेक्ट अकॅडमी, तळमजला, हॉटेल यशोधरा, कुडाळ। कोकणातील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील लोटे औद्योगिक वसाहतीत मध्यरात्रीनंतर प्रिव्ही कंपनीत आग लागल्याची घटना घडली। यावेळी एका पाठोपाठ एक झालेल्या स्फोटामुळे परिसर हादरून गेलाय। या आगीत एक कामगार भाजला असून कंपनीचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय। राज्यातील सर्वात मोठी रासायनिक कारखाने असलेली औद्योगिक वसाहत रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात लोटे इथं आहे। गेल्या 2 वर्षात या औद्योगिक वसाहतीत अनेक कारखान्यातून आग लागून काही कामगारांना प्राण गमवावे लागले, तर काही जण जायबंदी झाले। या दुर्घटनांमुळे लोटे पंचक्रोशीतील नागरिक भयभीत झाले। दरम्यान शनिवारी 16ला मध्यरात्रीनंतर प्रिव्ही कंपनी या कंपनीत प्रक्रिया सुरू असताना अचानक आग लागली। यावेळी एक कामगार भाजला गेला। पहाटेपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न लोटे औद्योगिक वसाहतीमधील अग्निशमन दल करत होते। या आगीत कंपनीची लाखो रुपयांची हानी झाली आहे। आग लागण्याचं निश्चित कारण समजू शकलं नसलं तरी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय। कंपनीतील सर्व साहित्य जळून खाक झालंय।